श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9। तरी अवधान एकले दीजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे। हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, परी प्रौढी न बोले होजी। तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची। काजे लळे यांचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती। जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी, तुमचे या दिठी वेयाचिये बोले। सासिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखो निलोळे। श्रान तुझी मी प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणूनी आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावो लाहो। येथही जरी सलगी करू बिहो, तरी निवो केपा। ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली। ते चोज करुनी माऊली, रिझे जेवी। तेवी तुम्हा संतांचा पढियावो, कैसेनी तरी आम्हावरी हो। या बहुवा आळुकिया जी आहो, सलगी करीत। वाचूनी माझिये बोलतिये योग्यते, सर्वज्ञ भवादृश श्रोते। काय धड्यावरी सारस्वते, पढो सिकिजे। अवधारा आवडे तेसणा धुंधुरू, परिमहा तेजी नमिरवे काय करू। अमृताचिया ताटी वोगरू, ऐसी रससोय कैची। हा हो हिमकरासी विंजणे, की नादा पुढे आईक वणे। लेणियासी लेणे हे कही आथी, सांगा परिमळे काय तुरंबावे। सागरे कवणे ठाई नाहावे, हे गगनची आडे आघवे। ऐसा पवाडू कैचा, तैसे तुमचे अवधान धाये। आणि तुम्ही म्हणा हे होये, ऐसे वक्तृत्व कवणा आहे। जेणे रिझा तुम्ही, तरी विश्व प्रगटतिया गभस्ती। काय हातिवेन कीजे आरती, काचुळोदके आपापती। अर्घ्युने दिजे प्रभू तुम्ही महेशाचिया मूर्ती। आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणोनी बोल जरी गंगावती। तरी स्वीकारालकी, बाळक बापाचिये ताटी रिगे। आणि बापा तेची जेवऊ लागे, की तो संतोषिले निवेगे। मुखची ओढवी तैसा मी जरी तुम्हा प्रती। चावटी करी तसे बाळमती, तरी तुम्ही संतोषिजे ऐसी जाती। प्रेमाची असे आणि तेणे आपुलेपणाचे निमोहे। तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणूनी केलिये सलगीचा नोहे। आभारू तुम्हा अहो तान्हयाचे लागता झटे। तेणे अधिकची पान्हा फुटे, रोषे प्रेम दुणवटे। पढियंतयाचेनी म्हणूनी मजले कुरवाचेनी बोले। तुमचे कृपाळूपण निदैले, तेचे इले ऐसे जी जाणवले। या लागी बोलिलो मी, एरवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी। की वारया घापत आहे वाहणी। हा हो गगनासी गवसणी, घालिजे केवी। आईका पाणी वोथी जावे न लगे, नवनीती माथुला नरिगे। तेवी लाजिले व्याख्यान न निगे, देखो निजयाते। हे असो शब्द ब्रह्मजिये बाजे, शब्द मावळले या निवांतु निजे। तो गीतार्थ मराठिया बोलिजे, हा पाडुकाई। परी ऐसिया ही मज धिवसा,
तो पुढतियाची एकी आशा, जे धिटीवा करूनि भवादृशा, पढियंतया होवावे. तरी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहून जीवविते. तेणे अवधाने की जो वाढते, मनोरथा माझिया. काजै दिठिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धीमती पिके. एरहवी कोंभेला उन्मेषु सुके, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा. तरी दोंदे पेलती अक्षरा, प्रमेयाची. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्रावोची अभिप्राया ते विये. भावाचा फुलवरा होत जाये मतिवरी. म्हणूनी संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते वोळे. आणि श्रोता दुश्चित्ता तरी वितुळे, मांडला रसू. अहो चंद्रकांतुद्रवता कीर होये, परिते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणूनी वक्ता तो वक्ता नोहे, श्रोते निविण. परी आता आमुते गोड करावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे. साई खडियाने काई प्रार्थावे, सूत्रधाराते. तो काय बाहुलियांचिया काजा नाचवी, की आपुलिये जाणिवेची कळा वाढवी. म्हणूनी आम्हा या ठेवा ठेवी, काय काज. तव श्री गुरु म्हणती काई जाहले, हे समस्तही आम्हा पावले. आता सांगई जे निरोपिले, नारायणे. येथ संतोषोनी निवृत्ती दासे, जी जी म्हणूनी उल्हासे. अवधारा श्री कृष्ण ऐसे, बोलते जाहले. ना तरी अर्जुना हे बीज, पुढती सांगिजेल तुझ. जे हे अंतःकरणींचे गुज, जीवाचिये. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुज कापा मज सांगावे. ऐसे काही स्वभावे, कल्पिशी जरी. तरी परियेसी गा प्राज्ञा, तू आस्थेचीच संज्ञा. बोलिलिये गोष्टीची अवज्ञा, नेणसी करू. म्हणूनी गूढपण आपुले मोडो, वरी न बोलणे ही बोलावे घडो. परी आमुचिये जीवीचे पडो, तुझ्या जीवी. अगाथानी कीर दूध गूढ, परिथानासीची नव्हे की गोड. म्हणूनी सरोका सेवितयाची चाड, जरी अनन्यू मिळे. मुंडाहूनी बीज काढिले, मग निर्वाळलिये भूमी पेरिले. तरी ते सांडी विखुरी गेले, म्हणो ये काई. या लागी सुमनु आणि शुद्धमती, जो आनिंदकू अनन्यगती. पैगा गौप्यही परितया प्रती, चावळी जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणीही, तू वाचूनी आणिक नाही. म्हणूनी गुजतरी तुझ्या ठाई, लपवू नये. आता किती नावा नावा गुज, म्हणता कानडे वाटेल तुझ. तरी ज्ञान सांगेन सहज, विज्ञानेसी. परितेची ऐसेनी निवाडे, जैसे भेसळले खरे कुडे. मग काढिजे फाडो वाडे, पारखुनिया. का चाचूचे सांडसे, खांडिजे पयपाणी राजहंसे. तुझ ज्ञान विज्ञान तैसे, वाटुनी देऊ. मग वारयाचिया धारसा, पडिन्नला कोंडा का नुरेची जैसा. आणि कणांचा आपैसा, राशिवा जोडे. तैसे जे जाणितले यासाठी, संसार संसाराचिये गाठी. लावुनी बैसवी पाटी, मोक्षश्रियेच्या. जे जाणणे या आघवे यांच्या गावी, गुरुत्वाची आचार्य पदवी. जे सकळ गुह्यांचा गोसावी, पवित्रारावो. आणि धर्माचे निजधाम, तेवीची उत्तमाचे उत्तम.
पैजया येता नाही काम जन्मांतराचे, मोटके गुरुमुखे उदैजत दिसे, आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष भावो लागे तैसे आपैसयाची, तेवीची गा सुखाच्या पाऊटी, चढता येई जे जयाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी, भोगणे याही पडे, परिभोगाची या ऐली कडिलिये मेरे, चित्त उभे ठेले सुखाभरे, ऐसे सुलभ आणि सोपारे, वरी परब्रह्म पैगा आणि कही एक याचे, जे हाता आलिया तरी नवचे, आणि अनुभविता काही नवेचे, वरी विटेही ना येथ जरी तू तार्किका, ऐसी हन घेसी शंका, ना येवढी वस्तु हे लोका, उरली केविपा, जे एकोत्तरे याचिया वाढी, जळतिये आगी घालिती उडी, ते अनायासे स्वगोडी सांडिती केवी, तरी पवित्र आणि रम्य, तेवीची सुखोपाय गम्य, आणि स्वसुख परमधर्म्य, वरी आपण पाजोडे, ऐसा अवघाची हा सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरो लाहे, हा शंकेचा ठावो कीर होये, परिन धरावी तुवा, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेचिया पदरा आड, परिते अव्हेरू निगोचिड, अशुद्ध काय नसेविती, का कमलकंदा आणि दर्दुरी, नांदणूक एकेची घरी, परिपरागु सेविजे भ्रमरी, येरा चिखलुची उरे, नातरी निदैवाच्या परिवरी, लोह्या रुतलिया आहाती सहस्त्रवरी, परितेथ बैसोनी उपवासु करी, का दरिद्रे जिये, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरे, बहुमृगजळ देखो निडोळा, थुंकीजे अमृताचा गिळिता गळाळा, तोडिला परिसु बांधिला गळा, शुक्तिका लाभे, तैसी अहम ममतेचिये लवड सवडी, माते नपवतीची बापुडी, म्हणौनी जन्म मरणाची दुथडी, डहुळीते ठेली, एरहवी तरी मी कैसा, मुखा प्रति भानु का जैसा, कही दिसे न दिसे ऐसा, वाणीचा नोहे, माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही, का बीजची जाहले तरू, अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू, ते हे जग, हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वाकारे वो थिजले, तैसे अमूर्त मूर्ती मिया विस्तारले, त्रैलोक्य जाणे, महदादि देहाते, ये अशेषे हि भूते, परी माझ्या ठाई बिंबते, जैसे जळी फेण, परितया फेणा आंतू पाहाता, जेवी जळ न दिसे पंडुसुता, नातरी स्वप्नींची अनेकता, चेलिया नोहिजे, तैसी भूते ये माझ्या ठाई, बिंबती तया माझी मी नाही, या उपपत्ती तुझ पाही, सांगितलिया मागा, म्हणौनी बोलिलिया बोलाचा अतिसो, न कीजे या लागी हे असो, परीमज आत पैसो दिठी तुझी, आमुचा प्रकृती पैली कडील भावो, जरी कल्पने वीण लागसी पाहो, तरी मज माझी भूते हे ही वावो, जे मी सर्व म्हणौनी, एरहवी संकल्पाचिये सांज वेळे, नावे कतिमिरे जती बुद्धीचे डोळे, म्हणौनी अखंडितची परी झावळे, भूत भिन्न ऐसे देखे, तेची संकल्पाची सांज जै लोपे, तै अखंडितची आहे स्वरूपे, जैसे शंका जात खेवो लोपे, साप पणमाळेचे, एरहवी तरी भूमी आतूनी स्वयंभ,
काय घडे या गाडगे याचे निभती कोंभ, परिते कुलालमतीचे गर्भ उमटले की, ना तरी सागरीच्या पाणी काय तरंगाची या आहाती खाणी, ते अवांतर करणी वारयाची नभे, पाहे पा कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी, तो वेढित याची या दिठी कापड जाहला, जरी सोने लेणे होऊनी घडे तरी तयाचे सोने पण न मोडे, येर अलंकार हे वरचिलीकडे लेतयाचे निभावे, सांगे पडिसादाची प्रत्युत्तरे का आरिसाजे आविष्करे, ते आपले की साचोकारे तेथेची होते, तैसी ये निर्मळे माझ्या स्वरूपी, जो भूत भावना आरोपी, तयासी तयाच्या संकल्पी भूता भासु असे, तेची कल्पिती प्रकृती पुरे, तरी भूता भासु आधीची सरे, मग स्वरूप उरे एक सरे निखळ माझे, हे असो आंगी भरलिया भवंडी, जैशा भोवत दिसती अरडी दरडी, तैशी आपुलिया कल्पना अखंडी गमती भूते, तेची कल्पना सांडूनी पाही, तरी मी भूती भूते माझिया ठाई, हे स्वप्नीही परिनाही कल्पावया जोगे, आता मीच एक भूता ते धरता, अथवा भूतान माझी मी असता, या संकल्प सन्निपाता आंतुलिया बोलिया, म्हणूनी परियेसिगा प्रियोत्तमा, या परी मी विश्वेसी विश्वात्मा, जो या लटकिया भूतग्रामा भाव्यू सदा, रश्मीचे नि आधारे जैसे नभे तेची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूत जात तैसे आणि मातेही भावी, मी ये परीचा भूत भावनू, परी सर्व भूतांसी अभिन्नू, जैसी प्रभा आणि भानू एकचिते, हा आमुचा ऐश्वर्य योगू, तुवा देखिला की चांगू, आता सांगे काही एथ लागू, भूत भेदाचा असे, या लागी मजपासूनी भूते, आने नभती ते निरुते, आणि भूता वेगळिया माते, कहीच नमनी हो, पै गगन जे वढे जैसे, पवनुही गगनी ते वढाची असे, सहजे हालविलिया वेगळा दिसे, एरहवी गगन ते चितो, तैसे भूत जात माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही, निर्विकल्पी तरी नाही, तेथ मीची मी आघवे, म्हणूनी नाही आणि असे, हे कल्पनेचे निसौरसे, जे कल्पना लोपे भ्रंशे, आणि कल्पने सवे होय, तेची कल्पिते मुद्दल जाये, तै असे नाही हे के आहे, म्हणूनी पुढती तू पाहे हा ऐश्वर्य योगू, ऐशिया प्रतीती बोध सागरी, तू आपणे याते कल्लोळू एक करी, मग जव पाहासी चराचरी, तव तूची आहासी, या जाणणे याचा चेवो, तुझ आला ना म्हणती देवो, तरी आता द्वैत स्वप्न वावो, जाले की ना, तरी पुढती जरी विपाये, बुद्धीसी कल्पनेची झोप ये, तरी अभेद बोधू जाये, जै स्वप्नी पडिजे, म्हणूनी ये निद्रेची वाट मोडे, निखळ उद्बोधाचेची आपण पे घडे, ऐसे वर्मजे आहे पुढे, ते दावो आता, तरी धनुर्धरा धैर्या, निके अवधान देई बा धनंजया, पै सर्व भूता ते माया करी हरिगा, जिये नावगा प्रकृती, जे द्विविधा सांगितली तुझ प्रती, एकी अष्टधा भेद व्यक्ती, दुजी जीवरूपा, हा प्रकृती विखो आघवा, तुवा मागा परिसिलासी पांडवा, म्हणूनी असो काही सांगावा पुढत पुढती, तरी ये माझिये प्रकृती,
महाकल्पाच्या अंती सर्वभूते अव्यक्ती ऐक्यासी येती ग्रीष्माच्या अतिरसी सबीजे तृणे जैसी मागुती भूमीसी सुलीने होती का वार्षिये ढेढे फिटे जेव्हा शारदीयेचा अनुघडू फुटे तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी ना तरी आकाशाचे खोपे वायू निवांतुची लोपे का तरंगता हारपे जळी जेवी अथवा जागिनलिये वेळे स्वप्नमनीचे मनी मावळे तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी मग कल्पादि पुढती मीची सृजी ऐसी वदंती तरी ये विषयी निरुती उपपत्ती आईक तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी तेथ तंतु समवायपटी जे विणावणी दिसे मगतिये विणावणीचेनि आधारे लहाना चौकडिया पटत्व भरे तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय जैसे विरजणियाचे निसंगे दूधची आटे जो लागे तैशी प्रकृती अंगारिगे सृष्टिपणाचिया बीज जळाची जवळीक लाहे आणि तेची शाखोपशाखी होये तैसे मज करणे आहे भूतांचे हे अगानगर हे राये केले या म्हणणया साचपण कीर आले परिनिरुते पाहता काय शिणले रायाचे हात आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे जैसा स्वप्नी जो असे मग तोची प्रवेशे जागृतावस्थे तरी स्वप्नौनि जागृती येता काय पाय दुखती पंडुसुता की स्वप्ना माझी असता प्रवासु होय या आघवियाचा अभिप्रावो काई जे हे भूतसृष्टीचे काही मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू जैसी राये अधिष्ठिली प्रजा व्यापारे आपुलालिया काजा तैसा प्रकृती संगुहा माझा येर करणे ते येचे पाहे पा पूर्ण चंद्राचिये भेटी समुद्री अपार भरते दाटी तेथ चंद्रासिकाय किरीटी उपखा पडे जडपरी जवळिका लोहचळे तरी चळोका तरी कवणू शिणू भ्रामका सन्निधानाचा किंबहुना या परी मी निज प्रकृती अंगीकारी आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोची लागे जो हा भूतग्रामु आघवा असे प्रकृती आधीन पांडवा जैसी बीजाची आवेल पालवा समर्थ भूमी ना तरी बाळादिका वयसा गोसावी देह संगु जैसा अथवा घनावळी आकाशा वर्षिये जेवी का स्वप्नासी कारण निद्रा तैसी प्रकृती हे नरेंद्रा या अशेषाहि भूत समुद्रा गोसाविणीगा स्थावरा आणि जंगमा स्थूळा अथवा सूक्ष्मा हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ म्हणूनी भूते हनसृजावी का सृजिली प्रतिपाळावी ये करणी न येती आघवी आमुचिया आंगा जळी चंद्रिकेचिया पसरती वेली ते वाढी चंद्रे नाही वाढविली तेवी माते पावो निठेली दूरी कर्मे आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू न शके धरू सैंधवाचा घाटू तेवी सकळ कर्मा मीची शेवटू ती काय बांधती माते धूम्ररजांची पिंजरी वाजतिया वायू ते जरी होकारी का सूर्यबिंबा माझारी आंधारे शिरे हे असो पर्वताचिये हृदयीचे जेवी पर्जन्यधारास्तवन खोचे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज एरहवी ये प्रकृती विकारी एकुमीची असे अवधारी
परी उदासीनाचिया परी करी ना करवी. जैसा दीप उठेविला परिवरी कवणा ते नियमीना निवारी. आणि कवण कवणिये व्यापारी राहाटे तेही नेणे. तो जैसा का साक्षीभूतू गृहव्यापार प्रवृत्ती हेतू. तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूती असे. हा एकची अभिप्रावो पुढत पुढती काय सांगो बहुता उपपत्ती. येथ एक हेळा सुभद्रापती ये तुले जाणपा. जे लोकचेष्टा समस्ता जैसा निमित्त मात्र का सविता. तैसा जगत्प्रभवी पंडुसुता हे तुम्ही जाणे. काजे मिया अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचराचिया संभूती. म्हणूनी मी हेतु हे उपपत्ती घडे यया. आता येणे उजिवडे निरुते न्याहाळी पा ऐश्वर्य योगाते. जे माझ्या ठायी भूते परिभूती मी नसे. अथवा भूते ना माझ्या ठायी आणि भूतान माझी मी नाही. या खुणा तू कही चुको नको. हे सर्वस्व आमुचे गूढ परिदाविले तुझ उघड. आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. हा दंशु जवन ये हाता तव माझे साचोकारपण पार्था. नस पडेगा सर्वथा जे वितुषी कणू. एरहवी अनुमानाचे निपैसे आवडे कीर कळले ऐसे. परिमृगजळाचे निवोलांशे काय भूमी तिमे. जे जाळ जळी पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले. परिथडिये काढून झाडिले तेव्हा बिंबके सांगई. तैसे बोलवरी वाचा बळे वायाची झक विजती प्रतीतीचे डोळे. मग साचोकारे बोधा वेळे आथिना होईजे. किंबहुना भवा बिहाया आणि साचे चाड आथी जरी मिया. तरी तू गा उपपत्ती इया जतन कीजे. एरहवी दिठी वेधली कवळे तै चांदणिया ते म्हणे पिवळे. तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. ना तरी ज्वरे विटाळिले मुख ते दुधाते म्हणे कडू विख. तेवी अमानुषा मानुष मानिती माते. म्हणून पुढत पुढती धनंजया झणे विसंबसी या अभिप्राया. जे इया स्थूल दृष्टी वाया जाई जे लगा. पै स्थूल दृष्टी देखती माते तेची न देखणे जात निरुते. जैसे स्वप्निचे नि अमृते अमरा नोहीजे. एरहवी स्थूल दृष्टी मूढ माते जाणती कीर दृढ. परिते जाणणेची जाणणे या आड रिगोनी ठाके. जैसा नक्षत्राची या आभासा साठी घातू झाला तया हंसा. माझी रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया. सांगई गंगा या बुद्धी मृगजळ ठाकोनी आलियाचे कवणफळ. काय सुरतरू म्हणूनी बाबुळ सेविली करी. हार निळयाचाची दुसरा या बुद्धी हातू घातला विखारा. का रत्ने म्हणूनी गारा वेची जेवी. अथवा निधान हे प्रगटले म्हणूनी खदिरांगार खोळे भरिले. का सावली नेणता घातले कुहासिंहे. तेवी मी म्हणूनी प्रपंची जिही बुडी दिधली कृतनिश्चयाची. तिही चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरिली. तैसा कृतनिश्चयो वाया गेला. जैसा कोणी एकुकांजी प्याला. मग परिणाम पाहो लागला अमृताचा. तैसे स्थूलाकारी नाशिवंते भरवसा बांधोनी चित्ते. पाहती मज अविनाशाते तरी कैचा दिसे. आगाकाई पश्चिम समुद्राचिया तटा. निधिजत आहे पूर्विलिया वाटा. का कोंडा कांडता सुभटा
कणु आतुडे तैसे विकारले हे स्थूळ जाणितले यामी जाणवतसे केवळ काई फेण पिता जळ सेविले होय म्हणूनी मोहिलेनी मनोधर्मे हेची मी मानूनी संभ्रमे मग येथींची जिये जन्मकर्मे तिये मजची म्हणती ये तुलेनी अनामा नाम मज अक्रियासी कर्म विदेहासी देह धर्म आरोपिती मज आकार शून्या आकारू निरुपाधिका उपचारू मग विधिवर्जिता व्यवहारू आचारादिक मज वर्णहीना वर्णू गुणातीतासी गुणू मज अचरणाचरणू अपाणिया पाणी मज अमेया मान सर्वगतासी स्थान जैसे सेजे माजीवन निदेला देखे तैसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुषी नेत्र अगोत्रा गोत्र अरूपारूप मज अव्यक्तासी व्यक्ति अनार्तासी आरती स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा मज अनावरणा प्रावरण भूषणातीतासी भूषण मज सकळ कारणा कारण देखती ते मज सहजाते करीती स्वयं भाते प्रतिष्ठिती निरंतराते आव्हानिती विसर्जिती गा मी सर्वदा स्वतः सिद्धू तो की बाळ तरुण वृद्धू मज एक रूपा संबंधू जाणती ऐसे मज अद्वैतासी दुजे मज अकर्तयासी काजे मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती मज अकुळाचे कुळवानिती मज नित्याचे निधने शिणती मज सर्वांतराते कल्पिती अरिमित्रगा मी स्वानंदाभिरामू तया मज अनेक सुखांचा कामू आघवाची मी असे समू की म्हणती एक देशी मी आत्मा एक चराचरी म्हणती एकाचा कैपक्ष करी आणि कोपोनी एका ते मारी हेची वाढविती किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञानतयांचे जव आकारू एक पुढा देखती तव हा देव येणे भावे भजती मग तोची विघडलिया टाकिती नाही म्हणूनी माते येणे येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनी आकारे म्हणूनी ज्ञानचिते अंधारे ज्ञानासी करी या लागी जन्मले चिते मोघ जैसे वार्षिये वीण मेघ का मृगजळाचे तरंग दुरुनीची पाहावे अथवा कोल्हेरीचे असिवार नातरी वोडंबरीचे अलंकार की गंधर्व नगरीचे आवार आभासती का साबरी वाढिन्नल्या सरळा वरी फळना आंतू पोकळा कास्तन जाले गळा शेळिये जैसे तैसे मूर्खाचे तया जियाले आणि धिक्कर्म तयांचे निपजले जैसे साबरी फळ आले घेपेना दीजे मग जे काही ते पढिन्नले ते मरकटे नारळ तोडिले का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे किंबहुना तयांची शास्त्रे जैशी कुमारी हाती दिधली शस्त्रे का अशौचा मंत्रे बीजे कथिली तैसे ज्ञानजात तया आणि जे काही आचरले गा धनंजया ते आघवेची गेले वाया जे चित्तहीन पै तमोगुणाची राक्षसी जे सद्बुद्धी ते ग्रासी विवेकाचा ठावोची पुसी निशाचरी जे तिये प्रकृतीवर पडे जाले म्हणूनी चिंतेचे निकपोले गेले वरी तामसीयेचिये पडिले मुखा माझी जेथ आशेचिये लाळे
आतू हिंसा जीभ लोळे, तेवीची असंतोषाचे चाकळे अखंड चघळी. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळुवे चाटीत निघे बाहेरी. जे प्रमाद पर्वतीची दरी, सदाची मातली. जेथ द्वेषाची या दाढा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा. जे अगस्ती गवसणी मूढा, स्थूल बुद्धी. ऐसे आसुरिये प्रकृतीचे तोंडी, जे जाले गा भूतोंडी. ते बुडोनी गेले कुंडी, व्यामोहाच्या. एवंतमाचिये पडिले गर्ते, न पविजतीची विचाराचे निहाते. हे असो ते गेले जेथे, ते शुद्धीची नाही. म्हणूनी असो तू ये वायाणी, कायशी मूर्खांची बोलणी. वाया वाढविता वाणी, शिणेलहन. ऐसे बोलिले देवे, तेथ जी जी म्हणितले पांडवे. आईके जेथ वाचा विसवे, ते साधु कथा. तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी. जया निजेलिया ते उपासी, वैराग्यगा. जयाचिया आस्थेचिया सद्भावा, आंतु धर्म करी राणीवा. जयाचे मन ओलावा विवेकासी. जे ज्ञानगंगे नाहाले, पूर्णता जेऊनी धाले. जे शांतीसी आले पालवनवे. जे परिणामा निघाले कुंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ. जे आनंद समुद्री कुंभ, चुबकळोनी भरिले. जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्या ते परवते सरम्हणती. जयाचिये लीले माझी नीती, जियाली दिसे. जे आघवाची करणी, लेईले शांतीची लेणी. जयांचे चित्त गवसणी, व्यापकामज. ऐसे जे महानुभाव, जे दैविये प्रकृतीचे दैव. जे जाणो निया सर्व स्वरूप माझे. मग वाढतेनी प्रेमे, माते भजती जे महात्मे. परिदुजे पण मनोधर्मे, शिवतले नाही. ऐसे मीच होऊनी पांडवा, करीती माझी सेवा. परिनवलावो तो सांगावा, असे ऐक. तरी कीर्तनाचे नि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे. जे नामची नाही पापाचे, ऐसे केले. यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठायावरूनी उठविली. यमलोकींची खुंटिली, राहाटी आघवी. यमु म्हणे काय यमावे, दमु म्हणे कवणा ते दमावे. तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. ऐसे माझे निनाम घोषे, नाहीची करीती विश्वाची दुःखे. अवघे जगची महासुखे, दुमदुमित भरले. ते पहाटे वीण पाहावित, अमृते वीण जीववित. योगे वीण दावित, कैवल्य डोळा. परीराया रंका पाड धरू, नेणती सानेया थोरा कडसणी करू. एकसरे आनंदाचे आवारू, होत जगा. कही एका धेनी वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठची केले आघवे. ऐसे नाम घोष गौरवे, धवळले विश्व. तेजे सूर्य तैसे सोज्वळ, परितोही अस्तवे हे किडाळ. चंद्र संपूर्ण एखादे वेळ, हे सदा पुरते. मेघ उदार परी वोसरे, म्हणौनी उपमेसी न पुरे. हे निशंकपणे सपाखरे पंचानन. जयाचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे. जे जन्म सहस्री ओळखिजे, एक वेळ यावया. तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबीहीन दिसे.
वरी योगियांची ही मानसे उमरडो निजाय. परितयां पाशी पांडवा मी हारपला गिवसावा. जेथ नाम घोषु बरवा करीती माझा. कैसे माझ्या गुणी धाले देश काळा ते विसरले. कीर्तने सुखी झाले आपण पाची. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध. माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. हे बहु असो या परी कीर्तित माते अवधारी. एक विचरती चराचरी पंडुकुमरा. मग आणिकते अर्जुना साविया बहुवा जतना. पंचप्राण मना पाढाऊ घेऊनी. बाहेर यमनियमांची काठी लाविली. आतु वज्रासनाची पवळी पन्नासिली. वरी प्राणायामाची मांडिली वाहाती यंत्रे. तेथ उल्हाट शक्तीचे नि उजिवडे. मन पवनाचे नि सुरवाडे. सतरावियेचे पाणियाडे बळी याविले. तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली. विकारांची सपिली बोहली. इंद्रिये बांधोनी आणिली हृदया आतू. तव धारणा वारु दाटिन्नले. महाभूता ते एकवटिले. मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पाचे. तयावरी जैतरे जैत म्हणौनी ध्यानाचे निशाण वाजत. दिसे तन्मयाचे झळकत एक छत्र. पाठी समाधी श्रियेचा अशेखा. आत्मानुभव राज्य सुखा. पट्टाभिषेकु देखा समरसे जाहला. ऐसे हे गहन अर्जुना माझे भजन. आता ऐके सांगेन जे करीती एक. तरी दोन्ही पालववेरी जैसा एक तंतू अंबरी. तैसा मी वाचूनी चराचरी जाणतीना. आदि ब्रह्मा करूनी शेवटी मशक धरूनी. माझी समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. मगवाड धाकुटेन म्हणती सजीव निर्जीव नेणती. देखिलिये वस्तु उजूलुटिती मीची म्हणौनी. आपुले उत्तमत्व नाठवे पुढील योग्यायोग्य नेणवे. एकसरे व्यक्तिमात्राचे निनावे नमूची आवडे. जैसे उंची उदक पडिले ते तळवटवरी ये उगेले. तैसे नमिजे भूतजात देखिले ऐसा स्वभावोचितयांचा. का फळलिया तरुची शाखा सहजे भूमीसी उतरे देखा. तैसे जीवमात्रा अशेखा खालावती ते. अखंड अगर्वता होऊनी असती तयांची विनय हेची संपत्ती. जे जय जय मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. नमिता मानापमान गळाले म्हणौनी अवचिता ते मीची जहाले. ऐसे निरंतर मिसळले उपासिती. अर्जुना हे गुरुवी भक्ती सांगितली तुझ प्रती. आता ज्ञान यज्ञे यजिती ते भक्त आईके. परी भजन करीती हातवटी. तू जाणत आहासी किरीटी. जे मागा या गोष्टी केलिया आम्ही. तव आथिजी अर्जुन म्हणे हे दैविकिया प्रसादाचे करणे. तरी काय अमृताचे आरोगणे पुरे म्हणवे. या बोला श्री अनंते लागटा देखिले तयाते. की सुखावले निचित्ते डोलतू असे. म्हणे भले केले पार्था एरहवी हा अनवसरू सर्वथा. परिबोलवी तसे आस्था तुझी माते. तव अर्जुन म्हणे हे काई चकोरे वीण चांदणेची नाही. जगची निवविजे हा तयाच्या ठाई. स्वभावो कीजी ये रे चकोरे तिये आपुलिये चाडे. चाचू करीती चंद्राकडे
तेवी आम्ही विनवू ते थोकडे देवो कृपा सिंधू जी मेघ आपुलिये प्रौढी जगाची आरती दवडी वाचूनी चातकाची ताहान केवढी तो वर्षावो पाहुनी परिचुळा एकाचिया चाडे जेवी गंगे तेची ठाकणे पडे तेवी आर्त बहुका थोडे तरी सांगावे देवे तेथे देवे म्हणितले राहे जो संतोषु आम्हा जाहला आहे तयावरी स्तुती साहे ऐसे उरले नाही पै परिसतु आहासी निकिया परी तेची वक्तृत्वा वर्हाडीक करी ऐसे पुरस्कारो निश्रीहरी आदरिले बोलो तरी ज्ञानयज्ञुतो एवं रूपू तेथ आदि संकल्पुहा यूपू महाभूते मंडपू भेदुतो पशु मग पाचांचे जे विशेष गुण अथवा इंद्रिये आणि प्राण हेची यज्ञोपचार भरण अज्ञानघृत तेथ मन बुद्धीचिया कुंडा आंतु ज्ञानाग्नी धडफुडा साम्यतेची सुहाडा वेदिका जाणे सविवेकमती पाटव तेची मंत्रविद्या गौरव शांती स्तृक्स्त्रुव जीवू यज्वा तो प्रतीतीचे निपात्रे विवेक महामंत्रे ज्ञानाग्निहोत्रे भेदुनाशी तेथ अज्ञान सरोनी जाये आणि यजिता यजन हे ठाये आत्मसमरसी न्हाये अवभृथी जेव्हा तेव्हा भूते विषय करणे हे वेगळाले काही न म्हणे आघवे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी जैसा चेईला तो अर्जुना म्हणे स्वप्नींची हे विचित्र सेना मीची जाहालो होतो ना निद्रावशे आता सेना ते सेना नभे हे मीच एक आघवे ऐसे एकत्वे मानवे विश्वतया मग तो जीवू हे भाषसरे आ ब्रह्म परमात्म बोधे भरे ऐसे भजती ज्ञानाध्वरे एकत्वे येणे अथवा अनादि हे अनेक जे आना सारिखे एका एक आणि नाम रूपादिक तेही विषम म्हणूनी विश्वभिन्न परिन भेदे तयाचे ज्ञान जैसे अवयव तरी आन आन परि एकेची देहींचे का शाखा सानिया थोरा परि आहाती एकाचिया तरुवरा बहुरश्मी परिदिनकरा एकाचे जेवी तेवी नानाविधा व्यक्ती आनाने नामे आनानी वृत्ती ऐसे जाणती भेदला भूती अभेदा माते येणे वेगळालेपणे पांडवा करीती ज्ञान यज्ञ बरवा जेन भेदती जाणीवा जाणते म्हणूनी ना तरी जे धवाजिये ठाई देखती का जे जे काही ते मी वाचूनी नाही ऐसाची बोधू पाहे पा बुडबुडा जे उता जाये ते उते जळची एकतया आहे मगविरे अथवा राहे तरी जळाची माझी का पवने परमाणु उचलले ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले आणि माघवते जरी पडले तरी पृथ्वीची वरी तैसे भलतेथ भलतेने भावे भलतेही हो अथवा नोहावे परिते मी ऐसे आघवे होऊनी ठेले अगाहे जेवढी माझी व्याप्ती तेवढीची तयांची प्रतीती ऐसे बहुधाकारी वर्तती बहुची होऊनी हे भानुबिंब आवडे तया सन्मुख जैसे धनंजया तैसे ते विश्वायया समोर सदा अगातयांची ज्ञाना पाठी पोट नाही अर्जुना वायु जैसा गगना सर्वांगी असे तैसा मी जे तुला आघवा ते चितुकतयांची या सद्भावा तरी न करिता पांडवा भजन जहाले
एरवी तरी सकळ मीची आहे, तरी कमणिके उपासिला नोहे. एथ एके जाणणे वीण ठाये, अप्राप्तासी परिते असो येणे उचिते. ज्ञानयज्ञे यजित सांते, उपासिती माते ते सांगितले. अखंड सकळ हे सकळामुखी, सहज अर्पतजे मज एकी. की नेणणे यासाठी मूर्खी, न पविजेची माते. तोची जाणिवेचा जरी उदयो होये, तरी मुद्दल वेदुमीची आहे. आणि तो विधानाते जयाविये, तो क्रतुही मीची. मग तया कर्मा पासूनी बरवा, जो सांगो पांगू आघवा. यज्ञू प्रगटे पांडवा, तोही मी गा. स्वाहामी स्वधा, सोमादि औषधी विविधा. आज्यमी समिधा, मंत्रुमी हवी. होता मी हवन कीजे, तेथ अग्नी तो स्वरूप माझे. आणि हुतक वस्तु जे जे, तेही मीच. पैजयाचे अंगसंगे, ये प्रकृतीस्तव अष्टांगे. जन्म पाविजत असे जगे, तो पिता मी गा. अर्धनारी नटेश्वरी, जो पुरुष तोची नारी. तेवी मी चराचरी, माता ही होय. आणि जाहाले जग जेथ राहे, जेणे जीवित वाढत आहे. ते मी वाचूनी नोहे आन निरुते. ये प्रकृती पुरुषे दोन्ही, उपजली जयाची या अमनमनी. तो पितामह त्रिभुवनी, विश्वाचा मी. आणि आघवे या जाणणे याची या वाटा. जया गावा येती गा सुभटा. वेदांची या चोहटा, वेद्य जे म्हणिजे. जेथ नाना मता बुझावणी जाहाली. एकमेका शास्त्रांची अनोळखी फिटली. चुकली ज्ञाने जेथ मिळो आली, जे पवित्र म्हणिजे. पै ब्रह्मबीजा जाहला अंकुरू, घोषध्वनी नादाकारू. तयाचे गा भुवन जो ओंकारू, तोही मी गा. जया ओंकाराची कुशी, अक्षरे होती औमकारेसी. जिये उपजत वेदेसी, उठली तिन्ही. म्हणौनी ऋग्यजुः सामू, हे तिन्ही म्हणे मी आत्मा रामू. एवं मीची कुलक्रमू, शब्द ब्रह्माचा. हे चराचर आघवे, जिये प्रकृती आत साठवे. ते शिणली जेथ विसवे, ते परमगती मी. आणि जयाचे प्रकृती जिये, जेणे अधिष्ठिली विश्वविये. जो येऊनी प्रकृती इये, गुणाते भोगी. तो विश्वश्रियेचा भरता, मीची गा एथ पंडुसुता. मी गोसावी समस्ता, त्रैलोक्याचा. आकाशे सर्वत्र वसावे, वायुने नाव भरी उगे नसावे. पावके दाहावे, वर्षावे जळे. पर्वती बैसका न संडावी, समुद्री रेखा नोलांडावी. पृथ्वी या भूते वाहावी, हे आज्ञा माझी. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले. म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. मियाची नियमिला सांता, काळुग्रासितसे भूता. ये म्हणिया गते पंडुसुता, सकळे जयाची. जो ऐसा समर्थू, तो मी जगाचा नाथू. आणि गगना ऐसा साक्षीभूतू, तोही मीची. इही नामरूपी आघवा, जो भरला असे पांडवा. आणि नामरूपांचाही वोल्हावा, आपणची जो. जैसे जळाचे कल्लोळ, आणि कल्लोळी आथी जळ. ऐसे निवसवी तसे सकळ, तो निवासुमी. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण्य, मीची एकू. मीची एक अनेकपणे, वेगळालेनी प्रकृती गुणे.
जीत जगाचे निप्राणे वर्तत असे. जैसा समुद्र थिल्लर न म्हणता भलतेथ बिंबे सविता, तैसा ब्रह्मादि सर्वा भूता सुहृदतो मी चिगा पांडवा, या त्रिभुवनासी बोलावा. सृष्टिक्षय प्रभवा मूळ ते मी, बीज शाखा ते प्रसवे, मगते रूखपण बीजी सामावे. तैसे संकल्पे होय आघवे, पाठी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू, अव्यक्त वासना रूपू. तया कल्पांती तेथ निक्षेपू, होय ते स्थानमी. ये नामरूपे लोटती, वर्णव्यक्ती आटती. जातीचे भेद फिटती, जै आकारू नाही. तै संकल्प वासना संस्कार, माघवते रचावया चराचर. जेथ राहोनी असती अमर, ते निधान मी सूर्याचे निवेशे, तपे तै हे शोषे. पाठी इंद्र होऊनी वर्षे, तै पुढती भरे. अग्निकाष्ठे खाये, ते काष्ठची अग्नि होये. तैसे मरते मारिते पाहे, स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या भागी जे जे, तेही पै रूप माझे. आणि न मरते तव सहजे, मीची आहे. आता बहु बोलोनी सांगावे, ते एकी हेळा घेपा आघवे. तरी सतासतही जाणावे, मीची पैगा. म्हणूनी अर्जुना मी नसे, ऐसा कवणू ठाव असे. परिप्राणियांचे दैव कैसे, जे न देखती माते. तरंग पाणिये वीण सुकती, रश्मिवाती वीण न देखती. तैसे मी चिते मी नभती, विस्मो देखे. हे आत बाहेर मिया कोंदले, जग निखिल माझेची बोतिले. की कैसे कर्मतया आड आले, जे मीची नाही म्हणती. परी अमृत कुहा पडिजे, का आपण या ते कडिये काढिजे. ऐसे आथी काय कीजे, अप्राप्तासी. ग्रासा एका अन्नासाठी, अंधुधावता हे किरीटी. आढळला चिंतामणी पाये लोटी, आंधळेपणे. तैसे ज्ञान जे सांडूनी जाये, तै ऐशी हे दशा आहे. म्हणूनी की जे ते केले नोहे, ज्ञाने वीण. आंधळे या गरुडाचे पांख आहाती, ते कवणा उपेगा जाती. तैसे सत्कर्माचे उपखे ठाती, ज्ञाने वीण. देख पागा किरीटी, आश्रमधर्माची या राहाटी. विधिमार्गा कसवटी, जे आपणची होती. यजन करिता कौतुके, तिही वेदांचा माथा तुके. क्रियाफळेसी उभी ठाके, पुढा जया. ऐसे दीक्षित जे सोमप, जे आपणची यज्ञाचे स्वरूप. तिही तया पुण्याचे निनावे पाप. जोडिले देखे श्रुतित्रयाचे जाणोनी, शतवरी यज्ञ करुनी. यजिलिया माते चुकोनी, स्वर्गुवरिती. जैसे कल्पतरू तळवटी, बैसोनी झोळिये देतसे गाठी. मग निदैव निघे किरीटी, दैन्यची करू. तैसे शतक्रतू यजिले माते, की ईप्सिताति स्वर्ग सुखाते. आता पुण्य की हे निरुते, पाप नो हे. म्हणून मज वीण पाविजे स्वर्गू, तो अज्ञानाचा पुण्यमार्गू. ज्ञानिये तया ते उपसर्गू, हानी म्हणती. एरहवी तरी नरकीचे दुःख, पावोनी स्वर्गा नामकी सुख. वाचूनी नित्यानंदगा निर्दोख, ते स्वरूप माझे. मज येता पै सुभटा, या द्विविधागा आव्हाटा. स्वर्गु नरकू या वाटा, चोरांचिया. स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे. मग माते जेणे पाविजे,
ते शुद्ध पुण्य आणि मजची माझी असता जेणे मी दुर्हावे पंडुसुता ते पुण्य ऐसे म्हणता जीभ न तुटे काई परी हे असो आता प्रस्तुत ऐके या परी ते दीक्षित यजूनी माते याचित स्वर्ग भोगू मग मी न पविजे ऐसे जे पापरूप पुण्य असे तेणे लाधलेनी सौरसे स्वर्गा येती जेथ अमरत्व हे सिंहासन ऐरावता सारिखे वाहन राजधानी भुवन अमरावती जेथ महासिद्धींची भांडारे अमृताची कोठारे जिये गावी खिल्लारे कामधेनूंची जेथ वोळगे देव पायिका सैंध चिंतामणीचिया भूमिका विनोद वनवाटिका सुरतरूंचिया गंधर्व गात गाणी जेथ रंभे ऐसिया नाचणी उर्वशी मुख्य विलासिनी अंतौरिया मदन वोळगे शेजारे जेथ चंद्र शिंपे सांबरे पवना ऐसे म्हणियारे धावणे जेथ पै बृहस्पती मुख्य आपण ऐसे स्वस्तिश्रियेचे ब्राह्मण ताटियेचे सुरगण बहुवस जेथे लोकपाळ रांगेचे राऊत जिये पदवीचे उच्चैश्रवाखाचे खोळणिये हे असो बहु ऐसे भोग इंद्र सुखा सरिसे ते भोगिजती जव असे पुण्यलेषु मग तया पुण्याची पाऊटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्युलोका जैसा वेश्या भोगी कवडा वेचे मगदारही चेपू नये तियेचे तैसे लाजिरवाणे दीक्षितांचे काय सांगो एवंथितिया माते चुकले जीही पुण्ये स्वर्ग कामिले तया अमरपणते वावो जाले अंती मृत्युलोकू मातेचिया उदर कुहरी पचूनी विष्ठेच्या दाथरी उकडूनी नवमासवरी जन्मजन्मोनी मरती अगा स्वप्नी निधान फावे परिचेलिया हारपे आघवे तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदज्ञाचे अर्जुना वेदविद जरी जाहला तरी माते नेणता वाया गेला कणुसांडूनी उपणिला कोंडा जैसा म्हणूनी मज एके विण हे त्रयी धर्म अकारण आता माते जाणूनी काही नेण तू सुखिया होसी पै सर्व भावेसी उखिते जे वोपिले मज चित्ते जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेणे तैसा मी वाचूनी काही आणिक गोमटेची नाही मजची नाम पाही जिणे या ठेविले ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित सांते माते जे उपासिती तयाते मीची सेवी ते एकवटूनि जिये क्षणी अनुसरले गा माझिये वाहणी तेव्हाची तयांची चिंतवणी मजची पडली मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आघवे जैसी अजात पक्षाचे निजीवे पक्षिणी जिये आपुली तहान भूक नेणे तान्हया निकेते माऊलीसीची करणे तैसे अनुसरले जे मज प्राणे तयांचे सर्व मी करी तया माझिया सायुज्याची चाड तरी तेची पुरवी कोड का सेवा म्हणती तरी आड प्रेम सुये ऐसा मनी जो जो धरिती भाव तो तो पुढा पुढा लागे तया देवो आणि दिधलियाचा निर्वाहो तोही मी चिकरी हा योगक्षेमु आघवा तयांचा मजची पडिला पांडवा जयांची या सर्व भावा आश्रयोमी आता आणि काही संप्रदाये परिमाते नेणती समवाये जे अग्नि इंद्र सूर्य सोमाये म्हणूनी यजिती
तेही कीर मातेची होये, काजे हे आघवे मीची आहे, परिते भजती उजरी नभे विषम पडे, पाहे पा शाखा पल्लव रुखाचे, हे काय नभती एकाची बीजाचे, परिपाणी घेणे मुळाचे, ते मुळीची घापे, का दहाही इंद्रिये आहाती, ये जरी एकेची देहीची होती, आणि इही सेविले विषयो जाती, एकाची ठाई, तरी करोनी रससोय बरवी, कानी केवी भरावी, फुले आणूनी बांधावी, डोळा केवी, तेथ रसुतो मुखेची सेवावा, परिमळू तो घ्राणेची घ्यावा, तैसा मी तो यजावा, मीची म्हणवनी, ये रमाते नेणोनी भजन, ते वायाची गा आने आन, म्हणवनी कर्माचे डोळे ज्ञान, ते निर्दोष होवावे, एरहवी पाहे पा पंडुसुता, या यज्ञोपहारा समस्ता, मी वाचूनी भोगता कवणू आहे, मी सकळा यज्ञांचा आदी, आणि यजना या मीची अवधी, की माते चुकोनी दुर्बुद्धी, देवा भजले, गंगेचे उदक गंगे जैसे, अर्पिजे देव पितरोद्देशे, माझे मज देती तैसे, परी आनानी भावी, म्हणवनी ते पार्था, माते न पवतीची सर्वथा, मगमनी वाहिली जे आस्था, तेथ आले. मने वाचा करणी, जयांची भजने देवांची या वाहणी, ते शरीर जातीये क्षणी, देवची जाले, अथवा पितरांची व्रते, वाहती जयांची चित्ते, जीवित सरलिया तया ते, पितृत्ववरी, का क्षुद्र देवतादी भूते, तियेची जयांची परमदैवते, जिही अभिचारिकी तया ते, उपासिले, तया देहाची जवनिका फिटली, आणि भूतत्वाची प्राप्ती जाहली, एवं संकल्पवशे फळली, कर्मे तया, मग मीची डोळा देखिला, जिही कानी मीची ऐकिला, मीची मनी भाविला, वानिला वाचा, सर्वांगी सर्वा ठाई, मीची नमस्कारिला जिही, दान पुण्यादिके जे काही, ते माझी याची मोहरा, जिही मातेची अध्ययन केले, जे आत बाहेरी मियाची धाले, जयांचे जीवित्व जोडले, मजची लागी, जे अहंकारू वाहत आंगी, आम्ही हरीचे भूषावया लागी, जे लोभिये एकची जागी, माझे निलोभे, जे माझे निकामे सकाम, जे माझे निप्रेमे सप्रेम, जे माझिया भुली संभ्रम, नेणती लोक, जयांची जाणती मजची शास्त्रे, मी जोडे जयाचे निमंत्रे, ऐसे जे चेष्टा मात्रे, भजले मज, ते मरणा ऐलीच कडे, मज मिळून गेले पुढे, मग मरणी आणिकीकडे, जातील केवी, म्हणवनी मद्याजी जे जाहाले, ते माझियाची सायुज्या आले, जिही उपचार मिशे दिधले, आपण पे मज, पै अर्जुना माझे ठाई, आपण पे वीण सौरसू नाही, मी उपचारे कवणाही, ना कळेगा, एथ जाणीव करी तोची नेणे, आथिले पण मिरवी तेची उणे, आम्ही जाहलो ऐसे जो म्हणे, तो काहीच नव्हे, अथवा यज्ञदानादि किरीटी, का तपे हनजे हुटहुटी, ते तृणा एकासाठी नसरे एथ, पाहे पा जाणिवेचे निबळे, कोण्ही वेदांपासून असे आगळे, की शेषाहूनी तोंडाळे, बोलके आथी, तोही आंथरुणा तळवटी दडे, येरुने तिने ती म्हणवनी बहुडे, एथ सनकादिक वेडे, पिसे जाहले, करिता तापसांची कडसणी,
कवणू जवळा ठेविजे शूळ पाणी, तोही अभिमानू सांडुनी पायवणी माथा वाहे, ना तरी अथिलेपणे सरिषी कवणी आहे लक्ष्मीये ऐसी, श्रिये सारिखिया दासी घरी जिये ते, तिया खेळता करीती घरकुली, तया नामे अमरपुरे जरी ठेविली, तरी न होती काय बाहुली इंद्रादिकतयांची, तिया नावडोनी जेव्हा मोडिती, तेव्हा महेंद्राचे रंक होती, तिया झाडा जेऊते पाहती, ते कल्पवृक्ष ऐसिया जियेचिया जवळिका, सामर्थ्य घरींचिया पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायका नमनेचियेथ, मग सर्वस्वे करूनी सेवा, अभिमानु सांडूनी पांडवा, ते पाय धुवावयाचिया दैवा पात्र जाहाली, म्हणवनी थोरपण परहा सांडिजे, एथ व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे, तै जवळी कमाझी, अगा सहस्त्र किरणाचिया दिठी, पुढा चंद्रूहि लोपे किरीटी, तेथ खद्योतका हुटहुटी आपुले नितेजे, तैसे लक्ष्मीयेचे थोरपण नसरे, जेथ शंभूचे ही तपनपुरे, तेथ येर प्राकृत हेंदरे केवी जाणोला हे, या लागी शरीर सांडोवा कीजे, सकळ गुणांचे लोण उतरिजे, संपत्ती मधु सांडिजे कुरवंडी करूनी, मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाचे निमिसे, फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो, भक्तु माझियाकडे दावी, आणि मी दोन्ही हात वोडवी, मग देठून फेडिता सेवी आदरेशी, पैगा भक्तीचे नावे, फूल एक मज द्यावे, ते लेखे तरी म्या तुरंबावे, परिमुखीची घाली, हे असो कायसी फुले, पानची एक आवडे ते जाहले, ते साजुकही न हो सुकले भलतैसे, परिसर्व भावे भरले देखे, आणि भुकेला अमृते तोखे, तैसे पत्रची परी तेणे सुखे आरोगू लागे, अथवा ऐसे ही एक घडे, जे पालाही परी न जोडे, तरी उदकाचे तवसाकडे नव्हेल की, ते भलतेथ निमोले, न जोडिता आहे जोडले, तेची सर्वस्व करूनी अर्पिले, जेणे मज तेणे वैकुंठापासोनी विशाळे, मज लागी केली राऊळे, कौस्तुभा होनी निर्मळे, लेणी दिधली, दुधाची सेजारे, क्षीराब्धी ऐसी मनोहरे, मज लागी अपारे, सृजिली तेणे, कर्पूर चंदन अगरू, ऐसे या सुगंधाचा महामेरू, मज हातिवा लाविला दिनकरू दीपमाळे, गरुडा सारिखी वाहने, मज सुरतरूंची उद्याने, कामधेनूंची गोधने अर्पिली तेणे, मज अमृताहूनी सुरसे, बोनी वोगरिली बहुवसे, ऐसा भक्तांचे उदकलेशे परितोषेगा, हे सांगावे काय किरीटी, तुवाची देखिले आपुलिया दिठी, मी सुदामयाची या सोडी गाठी, पव्हयान लागी, पै भक्ती एकी मी जाणे, तेथसाने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या, येर पत्र पुष्प फळ, हे भजावया मिस केवळ, वाचूनी आमुचा लाग निष्फळ, भक्तितत्व म्हणवनी अर्जुना अवधारी, तू बुद्धी एकी सोपारी करी, तरी सहजे आपुलिया मनो मंदिरी न विसंबे माते, जे जे काही व्यापार करिसी, का भोग हन भोगिसी, अथवा यज्ञी यजिसी नानाविधी, ना तरी पात्र विशेषे दाने, का सेवका देसी जीवने, तपादिहन साधने व्रते करिसी,
ते क्रियाजात आघवे, जे जैसे निपजेल स्वभावे, ते भावना करोनी करावे, माझिया मोहरा. परिसर्वथा आपुले जीवी, केलियाची से काहीची नुरवी, ऐसी धुवोनी कर्मे द्यावी, माझिया हाती. मग अग्निकुंडी बीजे घातली, तिये अंकुरदशे जेवी मुकली, तेवी न फळतीची मज अर्पिली, शुभाशुभे. अगा कर्मे जै उरावे, तै तिही सुखदुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे, देहा एका. ते उगाणिले मज कर्म, तेव्हाची पुसिले मरण जन्म, जन्मासवे श्रम, वरचिलही गेले. म्हणूनी अर्जुना या परी, पाहेचा वेळू नभेल भारी, हे संन्यास युक्ती सोपारी, दिधली तुझ. या देहाची या बांदोडी न पडिजे, सुखदुःखांची या सागरी न बुडिजे, सुखे सुखरूपा घडिजे, माझियाची आंगा. तो मी पुससी कैसा, तरी जो सर्वभूती सदा सरिसा, जेथ आप परू ऐसा भागु नाही. जे ऐसिया माते जाणोनी, अहंकाराचा कुरुठा मोडोनी, जे जीवे कर्मे करूनी माते भजले, ते वर्तत दिसती देही, परिते देही ना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. सविस्तर वटत्व जैसे, बीजकणिके माझी असे, आणि बीजकणू वसे वटी जेवी. तेवी आम्हा तया परस्परे, बाहेरी नामाचीची अंतरे, वाचून आंतु वट वस्तू विचारे, मी ते चिते. आता जायांचे जैसे लेणे, अंगावरी आहाच वाणे, तैसे देह धरणे उदासतयांचे. परिमळू निघालिया पवना पाठी, मागे वोस फूल राहे देठी, तैसे आयुष्याची मुठी केवळ देह. येर अवष्टंभू जो आघवा, तो आरूढोनी मद्भावा, मजची आंतू पांडवा पैठा जाहला. ऐसे भजतेनी प्रेम भावे, जया शरीरही पाठी न पवे, तेणे भलतया भावे जातीचिया. आणि आचरण पाहता सुभटा, तो दुष्कृताचा कीरसेल वाटा, परिजीवित वेचिले चोहटा भक्तीचिया की. अगा अंतीचिया मती, साचपण पुढिले गती, म्हणूनी जीवित जेणे भक्ती दिधले शेखी. तो आधी जरी दुराचारी, तरी सर्वोत्तमुची अवधारी, जैसा बुडाला महापुरी नमरतु निघाला. तयाचे जीवित ऐल थडिये आले, म्हणूनी बुडाले पण जेवी वाया गेले, तेवी नुरेची पाप केले शेवटलिये भक्ती. या लागी दुष्कृती जरी जाहाला, तरी अनुताप तीर्थी न्हाला, न्हाऊनी मज आंतु आला सर्व भावे. तरी आता पवित्रतयाचे चिकुळ, अभित्याजतेची निर्मळ, जन्मले याचे फळ तयासीस जोडले. तो सकळही पढिन्नला, तपे तोची तपिन्नला, अष्टांग अभ्यासिला योगुतेणे. हे असो बहुत पार्था, तो उतरला कर्मे सर्वथा, जयाची अखंडगा आस्था मजची लागी. अवघिया मनोबुद्धीची या राहटी, भरोनी एकनिष्ठेची पेटी, मज माझी किरीटी निक्षेपिली जेणे. तो आता अवसरे मज सारिखा होईल, ऐसा हनभाव तुझ जाईल. हागा अमृता आत राहील, तया मरण कैचे. पै सूर्यू जो वेळू नुदैजे, तया वेळा की रात्री म्हणिजे. तेवी माझिये भक्ती वीणजे कीजे, ते महापाप नोहे. म्हणूनी तयाचिया चित्ता,
माझी जवळीक पंडुसुता, तेव्हाची तो तत्वता स्वरूप माझे. जैसा दीपे दीपू लाविजे, तेथ आदिल कोण हे नोळखिजे. तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मीची होऊन ठाके. मग माझी नित्य शांती, तया दशा तेची कांती. किंबहुना जिती माझे निजीवे, एथ पार्था पुढत पुढती. तेची ते सांगो किती, जरी मिया चाड तरी भक्ती. न विसंबिजेगा अगा कुळाचिया चोखटपणा नलगा. अभिजात्य झणी श्लाघा, व्युत्पत्तीचा वाउगा. सोसुका वाहावा, का रूप वयसा माझा. आथिलेपणे का गाजा, एक भाव नाही माझा. तरी पाल्हाळते कणे विण सोपटे. कणसे लागली घनदाटे, काय करावे गोमटे वोसनगर. ना तरी सरोवर आटले, राणी दुःखिया दुःखी भेटले. का वांझ फुली फुलले, झाड जैसे तैसे सकळते वैभव. अथवा कुळजाती गौरव, जैसे शरीर आहे सावेव. परिजीवची नाही, तैसे माझिये भक्ती विण. जळो ते जियाले पण, अगा पृथ्वीवरी पाषाण. नसती काई पै हिवराची दाट सावली. सज्जनी जैसी वाळिली, तैसी पुण्ये डावलूनी गेली. अभक्ता ते निंब निंबोळिया मोडोनी आला. तरी तो कावळियांसीची सुकाळू जाहला. तैसा भक्तिहीनू वाढिन्नला, दोषांची लागी. का षड्रस खापरी वाढिले, वाढूनी चोहटा ठेविले. ते सुनियांचेची ऐसे झाले, जियापरी. तैसे भक्तिहीनाचे जिणे, जो स्वप्नीही परी सुकृत नेणे. तेणे संसार दुःखासी भाणे वोगरिले. म्हणौनी कुळ उत्तम नोहावे, जाती अंत्यजही व्हावे. वरी देहाचे निनावे, पशुचे हि लाभो. पाहे पास सावजे हातिरू धरिले. तेणे तया काकुळती माते स्मरिले. की तयाचे पशुत्व वावो जाहले, पावलिया माते. अगानावे घेता वोखटी, जे आघवेया अधमांचिये शेवटी. तिये पापयोनी किरीटी, जन्मले जे. ते पापयोनी मूढ, मूर्ख जैसे का दगड. परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे. जयांची वाचे माझे आलाप, दृष्टी भोगी माझेची रूप. जयांचे मन संकल्प, माझा चिवाहे. माझिया कीर्ती विण, जयांचे रीते नाही श्रवण. जया सर्वांगी भूषण, माझी सेवा. जयांचे ज्ञान विशो नेणे, जाणीव मज एका तेची जाणे. जया ऐसे लाभे तरी जिणे, एरहवी मरण. ऐसा आघवाची परी पांडवा, जिही आपुलिया सर्व भावा. जियावया लागी बोलावा, मीची केला. ते पापयोनीही होतुका, ते श्रुताधीतही न होतुका. परिमजसी तुकिता तुका, तुटी नाही. पाहे पा भक्तीचे नि आथिलेपणे, दैत्yi देवा आणिले उणे. माझे नृसिंहत्व लेणे, जयाचिये महिमे. तो प्रल्हादुगा मजसाठी, घेता बहुते संकटे सदा किरीटी. काजे मिया द्यावे ते गोष्टी, तयाचिया जोडे. एरहवी दैत्यकुळ साचोकारे, परी इंद्रही सरी न लाहे उपरे. म्हणौनी भक्तिगा एथ सरे, जाती अप्रमाण. राजाज्ञेची अक्षरे आहाती, तिये चामा एका जया पडती. तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. वाचूनी सोने रूपे प्रमाण नोहे, एथ राजाज्ञाची समर्थ आहे. तेची चाम एक जैल आहे,
तेणे विकती आघवी तैसे उत्तमत्व तैची तरे तैची सर्वज्ञता सरे जै मनो बुद्धी भरे माझे निप्रेमे म्हणौनी कुळजाती वर्ण हे आघवेची गा अकारण एथ अर्जुना माझे पण सार्थक एक तेची भलतेणे भावे मनमज आंतु येते होवावे आले तरी आघवे मागील वावो जैसे तवची वहाळ वोहळ जवन पवती गंगाजळ मग होऊनी ठाकती केवळ गंगारूप का खैर चंदन काष्ठे हे विवंचना तवची घटे जवन घापती एकवटे अग्नी माझी तैसे क्षत्री वैश्य स्त्रिया का शूद्र अंत्यजादी इया जाती तवची वेगळालिया जवन पवती माते मग जाती व्यक्ती पडे बिंदुले जेव्हा भावे होती मज मीनले जैसे लवणकण घातले सागरा माझी तववरी नदा नदींची नावे तवची पूर्व पश्चिमेचे यावे जवन येती आघवे समुद्रा माझी हे चिकवणे एके मिसे चित्त माझे ठाई प्रवेशे ये तुले हो मग आपैसे मीची होणे असे अगावरी फोडावया लागी लोहो मिळो का परिसाचे आंगी काजे मिळतिये प्रसंगी सोनेची होईल पाहे पावालभाचे निव्याजे तिया व्रजांगनांची निजे मग मीनलिया काय माझे स्वरूप नभती नातरी भयाचे निमिसे माते न पविजेची काय कंसे की अखंड वैरवशे चैद्यादिकी अगा सोयरेपणेची पांडवा माझे सायुज्य यादवा की ममत्वे वसुदेवा दिका सकळा नारदा ध्रुवा अक्रूरा शुका हनसनत कुमारा इया भक्ती मी धनुर्धरा प्राप्युजैसा तैसाची गोपिकांसी कामे तया कंसा भय संभ्रमे येरा घातका मनोधर्मे शिशुपालादिका अगामी एकुलाणीचे खागे मज येवोपा भलतेनि मार्गे भक्ती का विषय विरागे अथवा वैरे म्हणोनी पार्था पाही प्रवेशावया माझ्या ठाई उपायांची नाही वाणी एथ आणि भलतिया जाती जन्मावे मग भजिजे का विरोधावे परिभक्त का वैरिया भावे माझियाची अगा कवणे एके बोले माझे पण जरी जाहाले तरी मी होणे आले हाता निरुते या लागी पापयोनी ही अर्जुना का वैश्य शूद्र अंगना माते भजता सदना माझिया येती मग वर्णा माझी छत्र चामर स्वर्ग जयांचे अग्रहार मंत्रविद्येसी माहेर ब्राह्मण जे पृथ्वी तळींचे देव जे तपोवतार सावयव सकळ तीर्थांसी दैव उदयले जेथ अखंड वसिजे यागी जे वेदांची वज्रांगी जयाचे निदिठीचिया उत्संगी मंगळवाढे जयांचिये आस्थेचिनी बोले सत्कर्म पाल्हाळी गेले संकल्पे सत्य जियाले जयांचे निगा बोले अग्नीसी आयुष्य जाहले म्हणोनी समुद्रे पाणी आपुले दिधले याचिया प्रती मिया लक्ष्मी डावलोनी केली परवती फेडोनी कौस्तुभ घेतला हाती मग वोडविली वक्षस्थळाची वाखती चरणरजा अजुनी पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहेगा सुभद्रा जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी जयांचा कोप सुभटा काळाग्निरुद्राचा वसवटा जयांचे प्रसादी फुकटा जोडती सिद्धी
ऐसे पुण्यपूज्य ब्राह्मण आणि माझ्या ठाई अतिनिपुण आता माते पावती हे कवण समर्थावे पाहे पा चंदनाचे नि अंगा निळे शिवतिले निंब होते जे जवळे तिही निर्जीवी ही देवांची निडळे बैसणी केली मग तो चंदनू तेथ न पवे ऐसे मनी कैसे निधरावे अथवा पातला हे समर्थावे तेव्हा कायी साच जेथ निववील ऐशिया आशा हरे चंद्रमा आधा ऐसा वाही जत असे शिरसा निरंतर तेथ निवविता आणि सगळा परिमळे चंद्राहूनी आगळा तो चंदनू केवी अवलीळा सर्वांगी न बैसे कारथ्योदके जिये चिये कासे लागलिया समुद्र जाली अनायासे तिये गंगे सिकाय अनारिसे गत्यंतर असे म्हणौनी राजर्षिका ब्राह्मण जया गतिमती मीची शरण्य तया त्रिशुद्धी मीच निर्वाण स्थिती ही मीची या लागी शतजर्जर नावे रिगोनी केवी निश्चिंत होवावे कैसेनी उघडिया असावे शस्त्रवर्षी अंगावरी पडता पाषाण न सुवावे केवी वोडण रोगे दाटला आणि उदासपण वोख देसी जेथ चहूंकडे जळत वणवा तेथूनी न निगिजे केवी पांडवा तेवी लोका येऊनी सोपद्रवा केवी न भजिजे माते अगा माते न भजावया लागी कवण बळपा आपुलिया आंगी काई घरी की भोगी निश्चिंती केली नातरी विद्या की वयसा यया प्राणियांसिहा ऐसा मजन भजता भरवसा सुखाचा कोण तरी भोग्य जात जे तुले ते एका देहाचिया निकिया लागले आणि येथ देह तव असे पडिले काळाचिये तोंडी बाप दुःखाचे केणे सुटले जेथ मरणाचे भरे लोटले तिये मृत्युलोकींचिये शेवटिले येणे जाहाले हाट वेळे आता सुखेसी जीविता कैची ग्राहिकी कीजेल पंडुसुता काय राखोंडी फुंकिता दीपू लागे अगा विषाचे कांदे वाटुनी जोर सुघेई जे पिळुनी तया नाम अमृत ठेवुनी जैसे अमर होणे ते विषयांचे जे सुख ते केवळ परम दुःख परिकाय की जे मूर्ख न सेविता न सरे काशी सखांडुनी आपुले पायींच्या खती बांधिले तैसे मृत्युलोकींचे भले आहे आघवे म्हणौनी मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकिजेल कवणाची श्रवणी कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगळांच्या जिये लोकींचा चंद्रक्षय रोगी जेथ उदयो होत अस्तलागी दुःखलेउनी सुखाची आंगी सळित जगाते जेथ मंगळाचिया अंकुरी सवेची अमंगळाची पडे पोहरी मृत्यू उदराचिया परिवरी गर्भुगिवसी जे नाही तया ते चिंतवी तव ते चिनेईजे गंधर्वी गेलियाची कवणे गावी शुद्धी न लगे अगागिवसिता आघविया वाटी परतले पाऊलची नाही किरीटी सैंधनिमालियांची याची गोठी तिये पुराणे जेथींची जेथीचिये अनित्यतेची थोरी करितया ब्रह्मयाचे आयुष्यवेरी कैसे नाही होणे अवधारी निपटूनिया ऐसी लोकींची जिये नांदणूक तेथ जन्मले आथिजे लोक तयांचिये निश्चिंतीचे कौतुक दिसत असे पै दृष्टा दृष्टाचिये जोडी लागी भांडवल न सुटे कवडी जेथ सर्वस्वे हानी तेथ कोडी वेचितिगा जो बहुवे विषय विलासे गुंफे
तो म्हणती उपावे पडिला सापे, जो अभिलाष भारे दडपे, तया ते सज्ञान म्हणती. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळप्रज्ञा जिरवनी जाय, तयाचे नमस्कारिती पाय, वडील म्हणुनी. जव जव बाळ बळिया वाढे, तव तव भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले आंतुलियेकडे, ते ग्लानीची नाही. जन्मलिया दिवस दिवसे, हो लागे काळाचे ची ऐसे, की वाढती करीती उल्हासे, उभविती गुढिया. अगाम रहा बोलून साहती, आणि मेलिया तरी रडती, परी असते जात नगणिती, गहिंसपणे. दरदुर सापे गिळीज तू आहे उभा, की तो मासिया वेटाळी जिभा, तैसे प्राणिये कवणा लोभा, वाढविती तृष्णा. अहा कटकटा हे वोखटे, इये मृत्युलोकींचे उफराटे, एथ अर्जुना जरी अवचटे, जन्मलासी तू. तरी झडझडोनी वहिला निघ, इये भक्तीचिये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग, निजधाम माझे. तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. माझेनि अनुसंधाने देख, संकल्प जाळणे निश्चेख, मद्याजी चोख याची नाव. ऐसा मिया आथिला होसी, तेथ माझियाची स्वरूपा पावसी. हे अंतःकरणींचे तुझपासी, बोली जत असे. अगा अवघिया चोरिया आपुले, जे सर्वस्व आम्ही असे ठेविले, ते पावोनी सुख संचले, होऊनी ठासी. ऐसे सावळेनी परब्रह्मे, भक्तकाम कल्पद्रुमे, बोलिले आत्मारामे, संजयो म्हणे. अहो ऐकिजत असे की अवधारा, तव इया बोला निवांत म्हातारा. जैसा म्हैसा नुठी कापुरा, तैसा उगाची असे. तेथ संजये माथा तुकिला, अहा अमृताचा पाऊस वर्षला, की एथ अस तुची गेला, सेजिया गावा. तरीही दातारू हा आमुचा, म्हणौनी हे बोलता मैळेल वाचा. काय कीजे ययाचा, स्वभावोची ऐसा. परिबाप भाग्य माझे, जे वृत्तांतु सांगावयाचे निव्याजे. कैसा रक्षिलो मुनिराजे, श्री व्यासदेवे. ये तुले हे वाड सायासे, जव बोलत असे दृढ मानसे. तव न धरवेची आपुलिया ऐसे, सात्विके केले. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथींची तेथ. आपाद कंचुकित रोमांच आले, अर्धोन्मीलित डोळे, वर्षताती आनंद जळे. आंतुलिया सुखोर्मीचे निबळे, बाहेरी कापे. पै आघवाची रोममूळी, आली स्वेद कणिका निर्मळी. लेईला मोतियांची कडियाळी, आवडे तैसा. ऐसा महासुखाचे नि अतिरसे, जेथ आटणी हो पाहे जीवदशे. तेथ निरोपिले व्यासे, ते नेदीच हो. आणिक श्रीकृष्णाचे बोलणे, घोकरी आले श्रवणे. की देह स्मृतीचा तेणे, वापसा केला. तेव्हा नेत्रींचे जळ विसर्जी, सर्वांगीचा स्वेदू परिमार्जी. तेवीची अवधारा म्हणे होजी, धृतराष्ट्राते. आता श्रीकृष्ण वाक्य बीजा निवाडू, आणि संजय सात्विकाचा बिवडू. म्हणौनी श्रोतया होईल सुरवाडू, प्रमेय पिकाचा. अहो अळुमाळ अवधान देयावे, ये तुलेनी आनंदाचे राशीवरी बैसावे. बापश्रवणेंद्रिया दैवे, घातली माळ. म्हणौनी विभूतींचा ठाव, अर्जुना दावील सिद्धांचा राव. तो ऐका म्हणे ज्ञानदेव, निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां
भावार्थदीपिकायां नवमोऽध्यायः।